तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण उपवासाचे कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। त्यामध्ये आता आपण 1 लहान वाटी साबुदाण्याचे पीठ टाकून घेणार आहोत। अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत। 3 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत त्याही टाकणार आहोत। चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत। हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। साबुदाण्याचं पीठ तुम्ही घरीही तयार करू शकतात। एका पॅनमध्ये 5 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर साबुदाणे छान भाजून घेतले की थोडे गार करायचे आहेत आणि नंतर मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे। साबुदाण्याचं पीठ आपलं तयार होतं। हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपले मिक्स करून झालेले आहेत। ह्यामधून आता आपण कटलेट्स तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे आधी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि छोटासा गोळा करून तो एकसारखा करून घेतलेला आहे आणि दोन्ही हातांच्या मध्ये असं प्रेस करून छान कटलेटचा शेप द्यायचा आहे। तुम्ही बघू शकतात आपलं किती छान कटलेट तयार झालेलं आहे। याच पद्धतीने आता आपण दुसरंही कटलेट तयार करून घेणार आहोत। आपलं दुसरं कटलेटही तयार झालेलं आहे। बाकीचे उरलेले कटलेट्स आपण आता तयार करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकतात आपले सगळे कटलेट्स तयार झालेले आहे। हे कटलेट्स आता आपण फ्राय करून घेणार आहोत। हे कटलेट्स तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण इथे मी आता शॅलो फ्राय करते आहे। त्यासाठी इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि त्यावर आता हे कटलेट्स ठेवत आहे। कटलेट छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत। 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत। आता आपण कटलेट्स टर्न करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकतात कटलेटला गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे। याच पद्धतीने आपण टर्न करून दोन्ही साइडने 4 ते 5 मिनिटे छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण कटलेट्स फ्राय करून घेणार आहोत। ज्यांनी अजून ऋतूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। हे कटलेट्स खूप चविष्ट लागतात आणि अगदी कमी साहित्यात आणि एकदम झटपट हे कटलेट्स आपले तयार होतात। आपले कटलेट्स फ्राय झालेले आहेत, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आपले गरमागरम कटलेट्स एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। उपवासाची कचोरी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत। त्यासाठी इथे मी अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे। हे आता आपण वाटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता बारीक असं वाटून झालेलं आहे। हे वाटण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। या वाटणामध्ये आता आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत। दोन चमचे काजू, अर्धा उकडलेला बटाटा आणि चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे आणि हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे। इथे तुम्ही ओल्या नारळाचाही वापर करू शकतात। जेव्हा तुम्ही ओले नारळ वापरता तेव्हा यामध्ये बटाटा टाकायची गरज नसते। आता आपण कचोरीसाठी डो तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 3 उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत। 2 चमचे साबुदाण्याचं पीठ टाकून घेणार आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत।
बटाट्यामध्ये अजून मॉइश्चर आहे, त्यामुळे इथे मी अजून 2 चमचे साबुदाण्याचं पीठ टाकते आहे. तुम्ही बघू शकता आपला कचोरीसाठीचा डो रेडी झालेला आहे. आपण जे सारण रेडी करून ठेवलेलं होतं त्यामधून आता आपण असे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला कचोरीमध्ये भरण्यासाठी उपयोगी पडेल. सगळे बॉल ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण कचोरी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी डोमधून एक छोटा पोर्शन घेतलेला आहे. तो आता आपण हातावर गोल करून प्रेस करून स्प्रेड करून घेणार आहोत. आणि सारणाचा जो गोळा आहे तो आता आपण ह्यामध्ये ठेवून घेणार आहोत आणि कचोरी क्लोज करून घेणार आहोत. याच पद्धतीने कचोरी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली पहिली कचोरी रेडी झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीच्याही कचोरी तयार करून घेणार आहोत. ज्यांनी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपल्या सगळ्या कचोरी रेडी करून झालेल्या आहेत. या कचोरी आता आपण गरम तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेलही गरम झालेलं आहे. या कचोरी आता आपण डीप फ्राय करणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर ह्या कचोरी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. जे उपवासासाठी कोथिंबीर खात नाहीत त्यांनी कोथिंबीर स्किप केली तरीही चालेल. कोथिंबीर स्किप केल्याने चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. तुम्ही बघू शकता आपल्या कचोरी ही किती छान अशा गोल्डन ब्राऊन रेडी झालेल्या आहेत. ह्या कचोरी आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच पद्धतीने बाकीच्याही कचोरी फ्राय करून घ्यायच्या आहे. या कचोरी फार चविष्ट लागतात आणि अगदी झटपटही बनतात. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपल्या नंतरच्याही कचोरी फ्राय करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या गरमागरम कचोरी एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. मस्तच किती छान आपली अशी कचोरी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आज आपण साबुदाण्यापासून आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून ओव्हरनाईट सोक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा भिजलेला आहे. चला तर आता आपण आप्प्यासाठी डो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. ते आता हातानेच क्रश करून घेणार आहे. व्यवस्थित असे क्रश करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण भिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घेणार आहोत. साबुदाणा ओव्हरनाईट सोक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान सॉफ्ट असा भिजतो. ह्यामध्ये आता आपण 3 ते 4 बारीक कापून घेतलेल्या मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून एक छान असा डो फॉर्म करून घेणार आहोत. ह्या मिश्रणात जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकतात. इथे मी शेंगदाण्याचं कूट वापरलेला नाही आहे.
शेंगदाण्याचा कूट न वापरताही हे आप्पे खूप छान आणि एकदम असे कुरकुरीत तयार होतात. इथे आपला डो तयार झालेला आहे. या डोमधून आता आपण आप्पे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे हाताला मी आधी तेल लावून घेतलेलं आहे आणि जेवढ्या साईजचा आपल्याला आप्पे पाहिजे आहेत तेवढ्या साईजचा आपण गोळा तोडून छान असा सर्कल करून घेणार आहोत. बघू शकता तिथे एक आप्पा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे सगळे आप्पे तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत आप्पे रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपल्याला जेवढे हवे आहेत तेवढे आप्पे रेडी करून झालेले आहेत. हे आता आपण आप्पे पात्रामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. ते छान आता आपण ऑइलने ग्रीस करून घेणार आहोत. ऑइल ग्रीस करून झालं की ह्यामध्ये आपण आप्पे ठेवून घेणार आहोत. ह्यावर झाकण ठेवून आपण आप्पे मीडियम टू लो फ्लेमवर छान असे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आप्पे चेक करून घेणार आहोत. वरून थोडंसं ऑइल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकतात एका साईडने आपले आप्पे गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. सगळ्या साईड्सने आता हे आपण आप्पे टर्न करून छान असे गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी करून घेणार आहोत. तुमच्या भागात जर कोथिंबीर उपवासासाठी वापरत नसाल तर तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल. ते बघू शकतात इथे आपले मस्त गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी असे आप्पे रेडी झालेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे आप्पे तुम्ही ब्रेकफास्टमध्येही खाऊ शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकतात. हे आप्पे खूप छान आणि टेस्टी लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.